शहर की ताजा खबरें देखने के लिए INBCN न्यूज को YouTube पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। नागपुर शहर में मनपा की ओर से शनिवार और रविवार को जनता कर्फ्यू की घोषणा की थी। दोनों दिन जनता की ओर से प्रशासन को अच्छा प्रतिसाद मिला। रोड भी सूने पड़े थे, मगर जैसे ही सोमवार की सूरज की किरणें शहर पर आई और रास्तों पर वही लोगों की भीड़ दिखाई दी। लोग फिर से काम पर लग गए, मगर रास्तों पर लोग दिखाई दे रहे थे, मगर शहर का सीताबर्डी बाजार सूना पड़ा था। एक दो लोग वहां दिखाई दे रहे थे, दुकानें भी खाली थी, व्यापारी ग्राहकों की राह देखते नजर आ रहे थे। इस मार्केट का हमारे संवाददाता ने जायजा लिया है। नागपुर शहरात शनिवार आणि रविवार जनता कर्फ्यूचे आवाहन तुकाराम मुंडे आणि महापौर संदीप जोशी यांच्याकडून करण्यात आले होते। आजचा सोमवार, आजपासून नागपूर ही आपल्या रेल्वे ट्रॅकवर सुरू झालेली आहे। आता आपण सध्या बर्डीच्या मेन मार्केटमध्ये आहे। मेन मार्केटमध्ये एक थोडंसं एक मी तुम्हाला दृश्य दाखवतो की हे जे मार्केट आहे, या मार्केटमध्ये जेव्हा सहजा पाहायला गेलं खूप गर्दी असते, त्यामुळे तिथे लोक असतात, घरीदार असतात, दुकानं सुरू असतात, हॉकर झोन असल्यामुळे हॉकर्स असतात। पण आज जर आजचे जे दृश्य तुम्ही पाहू शकत असाल आमच्या कॅमेऱ्याच्या मार्फत, तर तुम्हाला इथे गर्दी फार कमी दिसते आहे, लोकांची गर्दी फार कमी आहे, हॉकर्स आपल्या नियमात काम करतात आहे। त्यामुळे जे नियम किंवा जे आवाहन तुकाराम मुंडे, आयुक्त तुकाराम मुंडे आणि महापौर संदीप जोशी यांनी जनतेला केलं होतं, ते कुठेतरी बर्डी परिसरात या आव्हानाला सोमवारी पण चांगला सहयोग मिळतो आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोडसह अभिषेक पानसी, INBCN न्यूज, नागपूर।